नमस्कार, मी सुवर्णाच रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण अगदी मार्केटसारखा फालुदा घरच्या घरी आणि अतिशय सोप्या पद्धतीने झटपट कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत। तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। चला तर मग सुरुवात करूयात। तर सर्वात आधी इथे मी 1 चमचा सब्जा बी घेतलेला आहे। तर आता याच्यामध्ये आपण पाणी टाकूयात। पाणी टाकल्यानंतर लगेचच हे सब्जा बी भिजायला सुरुवात होते। तर तुम्ही पाहू शकताय। तर अगदी 5 मिनिटात भिजतात। तर आपण हे थोडंसं बाजूला ठेवून देऊया। तर आता आपल्याला फालुदासाठी जे दाटसर दूध असतं ते बनवायचं आहे। तर इथे मी 2 कप दूध गरम करून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये आपण साखर टाकूयात। तर इथे मी 4 चमचे साखर टाकलेली आहे। तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता। तर या चमचाने मी 4 चमचे टाकलेली आहे साखर आणि साखर थोडीशी विरघळवून घेऊया। साखर छान विरघळलेली आहे। तर आता आपल्याला दुधाला छान दाटसरपणा येण्यासाठी थोडंसं दुधामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आपल्याला टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आपण या दुधामध्ये टाकून मिक्स करून घेऊयात। तर याच्यामुळे छान दाटसर असं हे दूध बनतं आपलं। तर अगदी 2 ते 3 मिनिट आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे। तर आता आपल्याला याच्यामध्ये रोज सिरप टाकायचा आहे। तर इथे मी रोज फ्लेवरचं फालुदा बनवते, त्याच्यामुळे मी इथं रोज सिरप टाकते। तर इथे मी 4 चमचे रोज सिरप टाकलेला आहे। तुम्हाला ज्या फ्लेवरचं हे दूध बनवायचं आहे त्या फ्लेवरचं तुम्ही सिरप इथं वापरू शकता किंवा मग पल्प टाकला तरीही चालेल। तर हे 3 ते 4 मिनिटं दूध जे आहे मी शिजवून घेतलेलं आहे। छान दाटसरपणा आलेला आहे। तर हे थंड झाल्यानंतर अजून दाटसर होतं। तर आता मी गॅस बंद करून घेते आणि हे दूध जे आहे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आपल्याला। तर रूम टेम्परेचरवर आल्यानंतर मी हे दूध जे आहे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे। तर दूध आपलं हे थंड करून घेऊया आणि इथे आपल्याला शेवयासाठी हा साचा तयार करून घ्यायचा आहे। तर इथे मी चकलीचा साचा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी ही जी बारीक शेवची जाळी असते ती टाकलेली आहे आणि याला आतून मी तेल लावून तयार करून ठेवते। त्याचबरोबर इथे आपल्याला बर्फाचं पाणी आणि थोडंसं बर्फ असं हे भांडं तयार करून ठेवायचं आहे। आपल्याला शेवया डायरेक्ट याच्यामध्ये पाडायच्या आहेत। तर आता आपण फालुदासाठी जे शेवया किंवा नूडल्स असतात ते बनवूयात। तर त्याच्यासाठी मी इथे अर्धा कप कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे। या कपाने मी अर्धा कप घेतलेला आहे आणि याच कपाने आपल्याला 1 कप पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे। तर ज्या पॅनमध्ये मी बनवणार आहे त्याच पॅनमध्ये मी हे सर्व मिक्स करून घेते आणि 2 चमचे मी इथे साखर टाकलेली आहे। तर हे थोडंसं मी मिक्स करून घेते। गॅस मी चालू केलेला नाही आहे। छान मिक्स केल्यानंतर मी गॅस चालू करणार आहे। तर हे छान मिक्स झालेलं आहे। तर आता मी गॅस चालू केलेला आहे आणि गॅस चालू केल्यानंतर आपल्याला एकसारखं याला मिक्स करत राहायचं आहे। गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि अगदी एकसारखं पटापट मिक्स करायचं आहे। याचा गोळा अगदी पटकन होतो, त्याच्यामुळे आपल्याला पटापट ही प्रोसेस करायची असते। तर बघू शकताय या पद्धतीचा याचा गोळा होतो। अगदी जेलीसारखं दिसतं, हे पूर्ण असं ट्रान्सपरंट दिसतं। तर हे या पद्धतीचं मिश्रण झालं की आपल्याला गॅस बंद करून हे पटकन काढून घ्यायचं आहे। तर मी गॅस बंद केलेला आहे आणि हे काढून घेते। तयार केलेलं मिश्रण आपण पटकन साच्यामध्ये भरून घेऊयात। तर शेवया बनवण्याची जी प्रोसेस आहे आपल्याला फास्ट करायची आहे। थोडंसं मिश्रण थंड झालं तर याच्या शेवया व्यवस्थित पडणार नाहीत। तर हे भरल्यानंतर आपण हे लगेचच याच्या शेवया पाडायच्या आहेत। आपण जे बर्फाचं पाणी केलं होतं त्याच्यामध्ये आपल्याला या शेवया पाडून घ्यायच्या आहेत। तर तुम्ही या शेवया रंगीबेरंगी सुद्धा बनवू शकता। आपण जे मिश्रण बनवलं होतं त्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे कलर टाकून रंगीत शेवया सुद्धा बनवू शकता। तर या सर्व शेवया पाडून झालेल्या आहेत। तर हे भांडं आपल्याला असंच थोड्या वेळासाठी ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आपल्या शेवया ज्या आहेत छान सेट होतील। तर इथे मी झटपट फालुदा बनवते, तर त्याच्यासाठी मी इथे जेली बनवत नाही आहे। तर त्यासाठी मी इथे तयार जे जेली चॉकलेट असतं स्ट्रॉबेरीचं ते वापरलेलं आहे। तर असं माझ्याकडे पॅकेट होतं तर ते मी वापरते आहे। तर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही जेली बनवून हा फालुदा बनवू शकताय। तर हे जे पॅकेट आहे ते मी फोडून याच्यातले चॉकलेट्स काढून घेते, किंवा तुमच्याकडे जर अजून वेगळे कोणते जेली चॉकलेट असतील तर तेही तुम्ही वापरू शकता। तर हे जे चॉकलेट्स आहेत तर ते मी काढून घेते आणि याचे आपल्याला बारीक असे तुकडे बनवून घ्यायचे आहेत।
अशा पद्धतीने। तर याच पद्धतीने आपण राहिलेले चॉकलेटचे तुकडे बनवून घेतलेले आहेत आणि इथे शेवयासुद्धा सेट झालेले आहेत। तर याच्यातील पाणी काढून मी एका चाळणीवर हे ओतून घेते। तर हे मी ओतून घेतलेलं आहे। तर आता आपण फालुदा बनवायला घेऊया। तर इथे मी ग्लास घेतलेला आहे। तर सर्वात आधी आपल्याला इथे रोज सिरप टाकायचं आहे। तर 3-4 चमचे मी इथे रोज सिरप टाकते। तर हे घरी बनवलेलं रोज सिरप आहे। तर याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तर ती जरूर बघा। तर सिरप टाकल्यानंतर आपण ज्या सब्जा भिजवून ठेवल्या होत्या त्या टाकूयात। तर याच्यामध्ये आपण ज्या गोष्टी वापरणार आहोत तर ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता। तर सब्जा टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये ज्या आपण नूडल्स शेवया बनवलेल्या आहेत त्या टाकूयात। हे सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। तर या शेवया बघू शकता तुम्ही अतिशय परफेक्ट अशा झालेल्या आहेत। तर याच्यावरून आपण जे जेलीचं चॉकलेट कट करून घेतलं होतं ते टाकूयात आणि त्याच्यानंतर आपण हे जे दूध आपण फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवलं होतं तर ते टाकूयात। तर याची कन्सिस्टन्सी पाहू शकता तुम्ही अतिशय परफेक्ट आलेली आहे, छान दाटसरपणा आलेला आहे याला। तर इथे ग्लास मी थोडासा कमी भरलेला आहे कारण आपल्याला आईस्क्रीम टाकायचं आहे। तर इथे मी व्हॅनिलाचा आईस्क्रीम टाकते आहे। तर तुम्हाला दुसरं कोणता फ्लेवर आवडत असेल तर तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही इथे वापरू शकता। तर वरून थोडंसं आपण ड्रायफ्रूट्स टाकूयात। चेरी ठेवते मी एक, थोडीशी टूटी फ्रुटी टाकूयात आणि वरून थोडंसं रोज सिरप टाकूयात आणि मस्त आपला हा फालुदा अगदी झटपट आणि कमी साहित्यामध्ये तयार झालेला आहे। परफेक्ट असा आपला फालुदा तयार झालेला आहे। तर जरूर करून पहा आणि कशी वाटली रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये कळवा। व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा।